नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे टेक्निकल. एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे अगदी कडक झाला, तुम्हाला मी थोडा वेळात दाखवतोच. तर व्हिडिओ चालू होण्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी जे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ टेटस कसे बनवाल. म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता असे मी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मी तुम्हाला डेमो व्हिडिओ दाखवतो आणि नेतो डायरेक्ट आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये. तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक आणि तुम्हाला सेंटरमध्ये 9:6 हा वाला रेशो दिसत असेल, याला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची ड्युरेशन आपल्याला 15 सेकंडपर्यंत करायची आहे. करणं झाल्याच्यानंतर राईट करायचं आहे. तुम्हाला एकदम चालूवर यायचं आहे. एकदम चालूवर आल्याच्यानंतर तुम्हाला एक सेटिंगचं ऑप्शन दिसते, सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंग असते तिथं क्लिक करून इथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ लेअर हे वाली 2 नंबरचं, ठीक आहे, डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ लेअर इथं तुम्हाला 1 आणि 0.5च्या मनात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. असं काय झाल्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवर जाऊन जे काय तुमच्या इमेज असतील त्या इमेजला इथं ॲड करून घ्यायचं आहे. हे वाली इमेज मी घेतली आहे, तुम्ही बघू शकता. हे चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे, ठीक आहे. पूर्ण स्क्रीनवर घेतल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला हे ओव्हरऑल ॲनिमेशन नाव दिसते, ओव्हरऑल ॲनिमेशन 2 नंबरला, ठीक आहे. त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर एकदम खाली स्क्रोल डाऊन करून हे क्लॉकवाईज, हे एकदम खालचं क्लॉकवाईज, ठीक आहे, या क्लॉकवाईजला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. मग या फोटोला क्लिक करायचं आहे, याच्या एंडिंग पॉईंटला यायचं आहे. एंडिंग पॉईंटला आल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन दुसरी जे फोटो आहे आपल्या 2ऱ्या नंबरच्या फोटोला घ्यायचा आहे. याला चांगल्या प्रकारे मोठं करायचं आहे. याच्यासुद्धा ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन याला सुद्धा एकदम खाली क्लॉकवाईज करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि पुन्हा त्या फोटोला क्लिक करून याचे एंडिंग पॉईंटला यायचं आहे. पुन्हा तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन आणखीन आपली काय दुसरी इमेज आहे 3 नंबरची, त्या इमेजला घ्यायचं आहे. याला चांगल्या प्रकारे मोठं करायचं आहे आणि याचीसुद्धा जी ओव्हरऑल ॲनिमेशन आहे याला इथं क्लॉकवाईज करायचं आहे आणि याचे एंडिंग पॉईंटला येऊन इथं राईट करायचं आहे. पुन्हा तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, डाउनलोडवर जाऊन पुन्हा इथे 4 नंबरची कोणती इमेज आहे त्या इमेजला घ्यायचं आहे. याला चांगल्या प्रकारे स्क्रीनवर करायचं आहे. याचीसुद्धा ओव्हरऑल ॲनिमेशन आहे याला इथं क्लॉकवाईज करायचं आहे. याचे एंडिंग पॉईंटला यायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. पुन्हा लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, डाउनलोडमध्ये जाऊन आणखीन दुसरी कोणती तुमची इमेज असेल त्या इमेजला इथे घ्यायचं आहे. घेतल्याच्यानंतर चांगल्या प्रकारे मोठं करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला एकदम खाली स्क्रोल डाऊन करून क्लॉकवाईज करायचं आहे. त्याच्यासुद्धा एंडिंग पॉईंटला येऊन राईट करायचं आहे. पुन्हा तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन आणखीन तुमची दुसरी कोणती इमेज आहे त्या इमेजला घ्यायचं आहे. यालासुद्धा चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. याचीसुद्धा जी ओव्हरऑल ॲनिमेशन आहे एकदम खाली स्क्रोल डाऊन करून क्लॉकवाईज करायचं आहे. त्याच्या एंडिंग पॉईंटला यायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या जेवढे काही इमेज असेल त्या इमेजला करायचं आहे. मी तुम्हाला आजचं मी चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे, तुम्हाला समजत असेल, ठीक आहे. एवढं करायला खूप टाईम लागते. मी काय करतो, आम्ही इथे सगळे फोटो ॲड करतो, त्याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन क्लॉकवाईज देऊन टाकतो. हे क्लॉकवाईज तुम्हाला एकदा यावर लास्टला दाखवतो, हे वाले बघा, ठीक आहे. हे ओव्हरऑल ॲनिमेशन क्लॉकवाईज, त्याच्यानंतर एंडिंग पॉईंटला येऊन राईट. तर जोपर्यंत आपल्या 15 सेकंडपर्यंत बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत आपल्याला करायचं आहे. एवढं करायला खूप वेळ जाईल. मी काय करतो, आपला व्हिडिओ इथं पॉज करतो, झाल्याच्यानंतर पुढे इथे स्टार्ट करतो. तर मी इथे सगळ्याला केलेलं आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. या व्हिडिओला इथं एक्सपोर्टमध्ये टाकून द्यायचा आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ मी इथं एक्सपोर्टमध्ये टाकतो. व्हिडिओ एक्सपोर्ट होतो तुम्ही या व्हिडिओला लाईक केलेलं असेल तर पटकन लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून टाका. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, जे काय करायचं ते करा, आपण करा, ठीक आहे. हे व्हिडिओ एक्सपोर्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. त्यानंतर काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आणखीन एकदा बॅक यायचं आहे. मग आपण डायरेक्टली काइनमास्टरच्या होम पेजवर येऊन जाऊ. काइनमास्टरच्या होम पेजवर आल्यानंतर पुन्हा एकदा प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा जे 9:6चा सेंटरला रेशो आहे हे वाला, याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे मीडियावरती क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक झाल्याच्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं एक काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड आहे याची ड्युरेशन आपण 17 सेकंडपर्यंत करूया, कारण की जे आता आपले व्हिडिओ टेस्टर्स आहे ते 17 सेकंडपर्यंत आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. तुम्हाला आता काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे. एकदम चालूवर आल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन
हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, तुम्ही इथून डाउनलोड करा. या PNG ते घ्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर या चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे. मोठं झाल्याच्या नंतर याची जी ओव्हरऑल ॲनिमेशन आहे याला तुम्हाला इथं फ्लोटिंगवर करायचं आहे. फ्लोटिंग झाल्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे तिथं आपण 8 सेकंडपर्यंत करूया, कारण की आपल्याला गाण्याच्या बीटनुसार करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू करायचं आहे. आता ऑडिओवरती क्लिक करून ज्या का फोल्डरमध्ये तुमच्याला गाणे असेल त्या गाण्याला इथे ॲड करून टाकायचं आहे. तर गाणे मी इथं शोधून घेतो. तर ठीक आहे, गाणं मी ॲड करून घेतलेलं आहे. आता प्ले करून बघायचं आहे. जिथे बीट चालली होती तिथं आपल्याला थांबायचं आहे. थांबा, इथून कुठून तरी चालू होती, इथे एकदा प्ले करून बघ. इथून बीट चालू होते. मग आपण जी PNG घेतली त्याला क्लिक करायचं आहे. PNGला घेतल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला एक कैचीचे ऑप्शन दिसते. कैचीवरती क्लिक करून तुम्हाला 2 नंबरला ट्रिम टू राईट ऑफ प्लेटचा एक ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं थांबायचं आहे, कोड जायचं नाही. लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्टमध्ये जाऊन आता ज्या आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे त्या एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओला इथं घ्यायचा आहे. घेतल्याच्यानंतर या चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर राईट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं थांबायचं, तुम्हाला कोडच नाही याच पॉईंटला राहायचं आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. या चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. तुमच्या उजव्या साईडला खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ब्लेंडिंगच्यावर एक ॲडजस्टमेंट नाव दिसते, ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं आहे. आणि याच्यासुद्धा एकदम खाली स्क्रोल डाऊन करू, इथं हुई नाव दिसते, त्या हुईला इथं +75 घ्यायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच पॉईंटला यायचं आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जी आपण PNG घेतली होती त्या PNGला वापस इथं घ्यायचं आहे. घेतल्याच्यानंतर याला सेंटरमध्ये चांगल्या प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर आता तुम्हाला एकदम चालूवर यायचं आहे, म्हणजे स्टार्टिंग पॉईंटला. चालूवर आल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जी एक इफेक्ट आहे याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. या चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर घेतल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगवर क्लिक केल्याच्यानंतर 4 नंबरला स्क्रीन ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं थांबायचं आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे फुल स्क्रीन बॉर्डर आहे सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. तुम्हाला कैची साईडला एक डबा दिसते, डब्यावरती क्लिक करायच्या. ऑफच्या पलीकडे एक पांढरा कलरचा डबा दिसते, तिथं क्लिक करून बॅक येऊन याची जी एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंग आहे, ब्लेंडिंगवरती क्लिक करून या स्क्रीनमध्ये करायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. तर असं का झाल्याच्यानंतर झालेला आहे व्हिडिओ तुम्ही डेमोने बघला अगदी तसा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर सुद्धा नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनादर टेक्नॉलॉजीचे मराठीतून व्हिडिओ येत असतात. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.